या पद्धतीने आपण वस्तूवरील काम बऱ्यापैकी पूर्ण केलेलं आहे. आता याच्या तिसऱ्या भागामध्ये आपण ड्रेपरी, खालची ड्रेपरी आणि वस्तूवरचे जे मेन काम आहे, फायनल टचअप आहे, त्यावर काम करणार आहोत. त्याआधी ही जी डिश खराब झाली आहे तिला क्लीन करून घेऊया. आता जे बॅकग्राऊंड आहे ते थोडं हळदी पिवळ्या रंगाचं आहे, म्हणजेच हळदी पिवळा, लेमन येलो आणि ऑरेंज तिन्ही कलर मी एकत्र केले. तर मी मोठा चपटा ब्रश घेतलाय. असं ब्रश जास्त न घासता एकदम असा अलगदपणे कलर लावायचा आहे. या पद्धतीने मी थोडा तो येलो खाली काय केलाय, डार्क केलाय ऑरेंज घेऊन. या पद्धतीने आता खालचा जो पडदा आहे त्याला आपल्याला गुलाबी करायचा आहे, क्रिम्झन रेड. तुम्ही त्याला चेंज पण करू शकता, पण आपण याच्यामध्ये जसा आहे तसा सेम घेणार आहोत. एकदम फिकट केलाय कलर. मी तो एक लेअर देऊन घेतो आणि हा लेअर वाळल्यानंतर आपण दुसरा लेअर त्यावर चढवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या आधीचा रंगकामाचा पार्ट 2 तोही पहा. पार्ट 3 मध्ये आपण हे रंगकाम पूर्ण करणार आहोत, कारण की एकच एपिसोड रंगकामाचा फार मोठा झाला असता, म्हणून आपण याचे 2 एपिसोड करतोय. तर इथे सावलीचा भाग आहे, पण थोडा भाग डार्क करायचा इथे. घड्या आहेत ते तळाशी असं थोडा डार्कनेस आहे, तो दाखव. आपण इथे शेवटी बॅकग्राऊंड रंगवतोय. मी नेहमी व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, सुरुवात आपण बॅकग्राऊंड पासून करतो. तशा पद्धतीने तुम्ही काम केलं तर त्या कामामध्ये चांगलेपणा येणं महत्वाचं आहे, इफेक्ट येणं महत्वाचं. आता याला आपण वाळू देऊया, मग काम करूया. हे पहा, इथे असं मी काय करतोय, हा गुलाबी रंग इथे असं सोडतोय, ब्रश क्लीन करतोय आणि थोडं पाण्याने त्याला असं एका बाजूला असा मर्ज करतो. झाली गाडी तयार. मर्ज
इतके सोपे आहे घड्या काढायचे काम. आता आपण या मग मध्ये काम करूया. तो भाग आहे इथे डार्क करायचे. अशा प्रकारे आपण हे स्टील लाईफ वॉटर कलर या माध्यमामध्ये पूर्ण केलेलं आहे. या बाजूने प्रकाश आल्यामुळे इथे जो रंगकाम आहे तिथे लाईट पडलेला आहे म्हणून इथे फिकट रंगकाम आहे, इथे फिकट रंगकाम आहे आणि या भागामध्ये सावली पडलेली आहे म्हणून इथे गडद रंगकाम आपण केलंय, घड्या दाखवल्या. अशा पद्धतीचं रंगकाम आपण करावं. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.